अंधस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदो दीनबन्धो जगत्पते। गोपेश गोपकांता राधा कांता नमोस्तुते। तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओं विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना। वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या प्रभुपाद भारताचे आध्यात्मिक राजदूत या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण वाचत होतो अध्याय 4, प्रत्येक गावात व नगरात हरे कृष्ण महामंत्र. तर प्रभुपादांनी आपल्या गुरूंचा आदेश पूर्ण करण्यासाठी त्यांची खटपट सुरू होती. तर कशा प्रकारे पाश्चात्य देशामध्ये प्रत्येक गावामध्ये हरे कृष्णाचं संकीर्तन व्हायला हवं, हरे कृष्णाचा नामघोष व्हायला हवा, हरे कृष्णाचं संकीर्तन व्हायला हवं, हरिनाम संकीर्तन व्हायला हवं आणि चैतन्य महाप्रभूंची सुद्धा जी इच्छा होती ती या कलियुगात आचरणात यायला हवी आणि प्रत्येक व्यक्ती प्रत्येक गावात हरे कृष्ण हरिनाम संकीर्तन व्हायला हवं अशी जी प्रभुपादांची इच्छा होती. त्यांच्या त्या ध्येय पूर्तीसाठी त्यांची जी खटपट आहे, त्यांचे जे प्रयत्न आहेत आयुष्यभर, ज्यांनी वयाला सुद्धा मागे टाकून वयाचा किंवा प्रकृतीला सुद्धा मागे सरून फक्त श्रीकृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठी कसं स्वतःचं संपूर्ण आयुष्य त्यांनी कृष्ण भावनेमध्ये अर्पण केलं त्याबद्दल आपण अतिशय विस्तारित रूपात वाचतोय. तर प्रत्येक गावामध्ये हरे कृष्ण हरिनामाचं संकीर्तन, हरे कृष्ण महामंत्राचा कीर्तन, जप आणि इस्कॉनची स्थापना व्हायला हवी. तर त्यांची जी ही इच्छा होती ती पूर्ण करण्यासाठी कशा प्रकारचे प्रयत्न चालले होते याचं वाचन आपण करत होतो. तर आपण इथेपर्यंत वाचलो होतो. मी वाचायला सुरुवात करते आणि कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता. हरे कृष्णा. श्रील प्रभुपाद की जय. मग प्रभुपादांनी चैतन्य महाप्रभूंनी लोकांच्या हृदय परिवर्तनासाठी घालून दिलेल्या भगवन नाम संकीर्तनाच्या परिपाठाचे सामर्थ्य विशेष करून सांगितले. त्यांनी जगाई व मधाई या 2 असुरांना चैतन्य महाप्रभूंनी मुक्ती कशी मिळवून दिली याची गोष्ट सांगितली आणि आपण सुद्धा ही गोष्ट अतिशय विस्तारित रूपात चैतन्य शिक्षामृत या पुस्तकामध्ये याचं वाचन आपण केलं आहे. आम्ही जगातील असंख्य जगाई व मधाईंना मुक्ती मिळवून देण्याचा प्रयत्न करीत आहोत. तेव्हा आपल्याला जर शांती हवी असेल आणि सदाचाराचा पाठपुरावा करावयाचा असेल तर आपण जगभरातील लोकांमध्ये हरिनाम महामंत्राचा प्रसार केला पाहिजे. याचा प्रत्यय आताच तुम्हाला आलेला आहे. आज येथे जे अमेरिकन व युरोपीय वैष्णव आलेले आहेत आणि ज्यांनी आपल्या समोर हरे कृष्ण नाममंत्राचे संकीर्तन केले आहे, ते एका काळी गोमांस भक्षक होते, दारुडे होते, व्यभिचारी होते.
सर्व प्रकारचा जुगार खेळणारे होते. पण या कृष्ण भावना संप्रदायामध्ये सहभागी झाल्यावर त्यांनी या सर्व दुराचारी सवयी सोडल्या आणि आपसुकच सदाचार त्यांच्या आचरणात आला. आता ते चहा व कॉफी सुद्धा पित नाहीत किंवा धूम्रपानही करीत नाहीत. हे भारतातही दुर्मिळ आहे. पण या लोकांनी ते सर्व सोडून दिले आहे. आणि असे का? तर त्यांनी कृष्ण भावनेचा अंगीकार केला आहे. प्रभुपादांनी आपल्या विषयाचे प्रतिपादन सुमारे 5 मिनिटापर्यंत केले व मग असा समारोप केला. मी आणखी काही सांगायला हवे असे मला वाटत नाही. कृष्ण भावना जागृतीचा प्रभाव कसा असतो हे तुम्ही प्रत्यक्षच पाहिले आहे आणि हे वरवरचे नाही, खरं तर कृष्ण भावना प्रत्येकाच्या अंतर्मयी आहेच. मी कुठलाही चमत्कार घडवून आणलेला नाही. कृष्ण भावना तुमच्या आमच्या सर्वांच्या ठायी आहेच आहे. आपण फक्त ती जागी करावयास हवी. श्रोतृवृंदाने टाळ्यांचा कडकडाटासह जय जयकार करून आपला प्रतिसाद व्यक्त केला. लंबी चौडी भाषणे ठोकणाऱ्या मायावाद्यांपेक्षा वेगळे छोटेसे पण प्रभावी भाषण करून प्रभुपादांनी आध्यात्मिक जीवन मार्गाचे मर्म समजावून सांगितले होते आणि ते म्हणजे आनंदमयी भगवन नामाचे संकीर्तन. आपल्या अमेरिकन शिष्यांच्या वर्तनातून त्यांनी आपल्या विचारांचे प्रात्यक्षिक जणू सादरच केले होते. त्यानंतरचा आठवडा सारी मुंबई प्रभुपाद व त्यांचे शिष्य यांच्याविषयीच बोलत होती. त्यांना शहरातील वेगवेगळ्या व्यक्ती व संस्थांकडून व्याख्याने व संकीर्तन करण्यासाठी निमंत्रणे येऊ लागली. टाइम्स वीकली या नियतकालिकातील साधू समाजाचा वृत्तांतात श्रील प्रभुपाद आणि त्यांचे शिष्य यांच्या संस्मरणीय सहभागास पुढील प्रमाणे ठळक प्रसिद्धी देण्यात आली होती. हरे कृष्ण संप्रदायाचे सदस्य असलेल्या सुमारे 20 अमेरिकन तरुणांनी व्यासपीठाचा जणू ताबाच घेतला होता. वातावरण मृदुंगाचे बोल, झांजाचा झणत्कार व महामंत्राचे गायन यांनी भरून गेले होते. हे तरुण तन्मय होऊन मागे पुढे पावले टाकीत, झुकत डोलत होते. त्यांनी डोक्यावर राखलेल्या शेंड्या वाऱ्याच्या झुळकी बरोबर भुरभुरत होत्या आणि ते भान हरपून गात होते, हरे कृष्ण. एक वयस्क पिकलेल्या केसांचा वार्ताहर, ज्याला मी आजवर एक अगदी वृक्ष भावनाशून्य स्वभावाचा माणूस समजलो होतो, तो मला भावनेने ओथंबलेल्या आवाजात म्हणाला, आज हे जे काही घडत आहे याचा अर्थ काय ते तुमच्या लक्षात आले का? त्याचा अर्थ असा आहे की पाश्चिमात्य देश अल्पावधीतच हिंदू धर्माच्या प्रभावाखाली येणार आहेत. गेली कित्येक शतके ख्रिस्त पारध्यांच्या कारवायांमुळे आपल्या धर्माची जी हानी झाली ती सर्व हरिकृष्ण संप्रदायाच्या कार्याद्वारे भरून निघणार आहे. सुरत, डिसेंबर 17, 1970. स्वप्न साकार झाले होते. शहराच्या चौकाचौकातून रस्त्याच्या दुतर्फा हजारो लोक उत्सुकतेने उभे होते आणि रस्त्यातून झांजा व मृदुंगाच्या तालावर हरिकृष्ण संकीर्तन करीत प्रभुपादांच्या शिष्यांची दिंडी निघाली होती. अनेक लोक घराच्या दारातून, खिडक्यातून व गच्च्यातून हे दृश्य पाहण्यासाठी दाटीवाटीने उभे होते. तर प्रत्येक जण संकीर्तन दिंडीत सामील होत होते. दिंडी जशी जशी पुढे जात होती तसे तसे जागोजागी वाहतूक नियंत्रण करणारे पोलीस वाहनांना थांबवून संकीर्तन दिंडीला मार्ग करून देत होते. दिंडीचा मार्ग म्हणजे कच्चा रस्ता होता. तो झाडून स्वच्छ करून त्यावर तांदळाच्या पिठाच्या रांगोळीने मंगलचिन्हे रेखलेली होती. नुकतेच तोडून आणलेले केळीचे खांब रस्त्याच्या दुतर्फा उभे केले होते. जिथून दिंडी जाणार होती त्या मार्गावर स्त्रियांच्या रंगीबेरंगी साड्यांच्या पताका टांगल्या होत्या व त्यायोगे जणू दिंडीच्या माथ्यावर छत तयार झाले होते. ज्यांच्याकडे प्रभुपाद व त्यांचे शिष्य उतरले होते त्या श्री भगुबाई जरीवाला यांनी
प्रत्येक दिवशी संकीर्तन दिंडी कोणत्या मार्गावरून जाणार याविषयीची माहिती स्थानिक वृत्तपत्रातून प्रसिद्ध करण्याची व्यवस्था केली होती. त्यानुसार शिष्य शहराच्या वेगवेगळ्या भागातून रोजच्या रोज संकीर्तन दिंडी काढत होते. प्रभुपादांचे 20-22 शिष्य रोज दिंडी घेऊन निघत असत व हजारो भारतीय त्यांच्या आवाजात आवाज मिसळून संकीर्तन गजर करीत असत. ही दिंडी पाहण्यासाठी लोकांची एकच झुंबड उडत असे आणि घराघरांच्या गच्च्यांमधून गृहिणी दिंडीवर फुले उधळीत असत. मधून दिंडी थांबवून एखाद्या कुटुंबातील माणसे पुढे होऊन शिष्यांचा हार घालून सत्कार करीत असत. केव्हा केव्हा शिष्यांना इतके हार घातले जात की त्यांचे चेहरेही झाकले जात आणि मग शिष्य मंडळी आपल्या गळ्यातील हार काढून ते जमलेल्या गर्दीतील लोकांना वाटून टाकीत असत. असे उत्स्फूर्त स्वागत शिष्यांनी यापूर्वी कधीही अनुभवले नव्हते. ही भक्त भाविकांचीच नगरी आहे, प्रभुपाद म्हणाले. ते पुढे म्हणाले की वाळलेल्या गवताची गंजी एका छोट्याशा ठिणगीने पेटून उठावी तसाच प्रकार येथे झाला होता. म्हणजे असे की येथील लोक स्वभावतःच कृष्ण भावना भवित होते व श्रील प्रभुपाद आणि त्यांची संकीर्तन दिंडी यांच्या आगमनाने जणू लोकांची कृष्ण भावना उद्दीपित होऊन उजळून उठली होती. कोणत्याही दिवशी दिंडी जेथे जाणार असेल तेथे सकाळी 7 वाजल्यापासून दहा दहा हजारांची गर्दी लोटत असे व ती पाहून असे वाटे की जणू सुरत शहरातील सारे रहिवासी या दिंडी सोहळ्यासाठी बाहेर पडले असावेत. यामध्ये स्त्री, पुरुष, मालक, मजूर, व्यापारी व व्यावसायिक, तरुण, वृद्ध आणि छोटी चिल्ली पिल्ली अशा साऱ्यांचा समावेश असे. संकीर्तन दिंडीची प्रतीक्षा करीत शांतपणे उभ्या असलेल्या माणसांनी रस्ते व इमारती फुलून गेलेल्या असत आणि दिंडी जवळ येताच त्यांच्या आनंदोत्साहाला उधाण येत असे. प्रभुपाद स्वतः एक दोनदाच या सकाळच्या दिंडीत सहभागी झाले होते. एरवी ते श्री जरीवाला यांच्या घरी आपल्या खोलीत थांबणेच पसंत करीत. रोज सकाळी शिष्य दिंडी घेऊन निघत व त्यावेळी प्रभुपाद दुसऱ्या मजल्यावरील त्यांच्या खोलीच्या बाल्कनीमध्ये येऊन उभे राहत. सकाळच्या वेळची थंडी बोचरी असे आणि शिष्यांपैकी अनेक जणांची तब्येत नरमच होती, परंतु बाल्कनीतून आपल्याला आशीर्वाद देणाऱ्या प्रभुपादांकडे पाहूनच त्यांना आराम वाटे. प्रभुपाद हात उंचावून त्यांना निरोप देत आणि शिष्य संकीर्तन करीत करीत वाटेने चालू लागत. शिष्यांपाशी झांजा व मृदंग सोडल्यास इतर कसलेही अवडंबर नसे. ना पताका, ना बाजा, ना रथ. तो केवळ भक्ती भावपूर्ण उत्साहाने भरलेल्या भक्तांचा एक संकीर्तन मेळा होता. शहरात कोठे मंडप उभारलेला नव्हता. साधू समाजासारखी औपचारिक परिषद नव्हती. वेदांत संमेलन नव्हते. गीता जयंती महोत्सव नव्हता. ते होते एक कृष्ण भक्तांचे शहर, ज्यातील सर्व नागरिक आतुरतेने अमेरिकन शिष्यांच्या सकाळच्या संकीर्तन दिंडीच्या स्वागतासाठी रस्त्यांवर लोटत असत. भगवान नाम संकीर्तन करणाऱ्यांनाच पूज्य बुद्धीने केला जाणारा सत्कार हा शिष्यांकरिता एक अनोखा अनुभव होता. त्यांचा नेमका उलट अनुभव त्यांना पाश्चात्य देशात आलेला होता. हॅम्बर्ग, शिकागो, न्यूयॉर्क, लंडन, लॉस एंजेलिस या शहरांमध्ये संकीर्तन करणाऱ्या शिष्यांना अपमान, अटकेच्या धमक्या, मारपीट व निव्वळ उक्षेप हे सर्व सहन करावे लागणार होते. अर्थात कधी कधी काही ठिकाणी त्यांचे संकीर्तन विनाविरोध चालवूनही घेतले जात असे आणि क्वचित कोठे त्यांचे कौतुकही होत असे, पण त्यांच्या वाट्याला सन्मान मात्र कधीही येत नसे. संकीर्तन दिंड्या अनेक दिवस चालू होत्या. मग एक दिवस सुरतचे महापौर श्री वैकुंठ शास्त्री यांनी शाळा व शहरातील कार्यालये यांना सुट्टी जाहीर केली. त्या दिवशी चैतन्य महाप्रभूंचे कृतज्ञतापूर्वक स्मरण करण्याची श्री हरे कृष्ण संकीर्तन व
हरे कृष्ण नामाचे संकीर्तन करण्याची संधी सर्व शहरवासियांना प्राप्त झाली. शहरभर जिकडे तिकडे श्रीकृष्णांच्या अमेरिकन व युरोपियन भक्तांचे स्वागत झाले. एक मिनिट. शहरभर जिकडे तिकडे श्रीकृष्णांच्या अमेरिकन आणि युरोपियन भक्तांचे स्वागत असो आणि हरे कृष्ण संप्रदायाच्या सदस्यांचे स्वागत असो असे गुजराती भाषेतील फलक लावण्यात आले होते. प्रभुपादांना जे अभिप्रेत होते ते सुरत शहरात साध्य झाले होते. त्यांनी लोकांना पवित्र भगवन नामाचा मंत्र दिला व लोकांनी तो हृदयाशी कवटाळला. सुरत शहरातील लोकांची आपली जीवन सरणी आमूलाग्र बदलून ती इस्कॉनच्या सदस्यांसारखी करण्याची तयारी नसली तरी त्यांना या गोष्टींचे कौतुक होते की प्रभुपादांनी पाश्चिमात्य तरुणांना भगवान श्रीकृष्णांचे भक्त बनवले होते व ते हिंदू धर्मशास्त्रांचा पवित्र संदेश आणि हरे कृष्ण नामाचे संकीर्तन यांचा प्रसार करीत होते. सुरतवासियांनी प्रभुपादांना तो प्रतिसाद दिला होता. तो कुठल्याही तत्वज्ञानावरील व धार्मिक विधींवरील निष्ठेपोटी नव्हता, तर तो आध्यात्मिक जीवन पद्धतीतील त्यांना वाटत असलेल्या आदरातून तसेच प्रभुपाद व त्यांच्या इस्कॉन संस्थेच्या भूमिकेच्या प्रामाणिकतेविषयी त्यांना पटलेल्या खात्रीतून निर्माण झाला होता. साऱ्या मानवजातीने भक्तिभावाचा स्वीकार केला तर जग कसे आनंदमय बनू शकेल याची एक झलकच प्रभुपादांच्या शिष्यांना सुरत येथील मुक्कामात बघावयास मिळाली. मुंबई शहरातील इस्कॉनचे नवे मुख्यालय आकाशगंगा इमारतीच्या 7व्या मजल्यावरील एका 4 खोलीच्या सदनिकेत थाटले होते. या जागेचे भाडे जवळजवळ महिना 3,000 रुपये एवढे होते आणि ते तसे राहिले तर मुंबईत या जवळजवळ 3,000 रुपये एवढे होते. मुंबईत संस्थेचे महिन्याचे निश्चितच असे काही उत्पन्न नव्हते. काहीसा धोका पत्करून प्रभुपादांनी ही जागा घेतली होती. याचे कारण ती प्रतिष्ठित वस्तीमध्ये व मोक्याच्या जागी होती. मुंबई शहरात ज्या प्रकारे प्रबोधन करण्याचा त्यांचा विचार होता त्याच्या दृष्टीने अशा प्रकारचे मुख्यालय असणे हे गरजेचे होते. मुंबई शहरातील त्यांच्या पुढील प्रवचनांचा कार्यक्रम हा एका विशाल मंडपातील 11 दिवसांचा कार्यक्रम असावयाचा होता. प्रभुपाद म्हणाले, आपण शिकारीला जाणारच असलो तर गेंड्यांच्या शिकारीला जावे. म्हणजे शिकार साधली नाही तर लोक म्हणतील स्वाभाविकच आहे, एवढी मोठी शिकार हाती लागणे अशक्यप्रायच होते. आणि जर शिकार साधली तर लोकांना मोठेच आश्चर्य वाटेल व लोक आपले कौतुक करतील. एका विशाल मंडपात करावयाच्या प्रवचनांच्या कार्यक्रमाचा बेत प्रभुपाद जसा जसा उघड करू लागले तसे तसे शिष्यांना स्पष्टपणे उमजू लागले की प्रभुपाद हेच त्यांच्या प्रबोधन कार्याची प्रेरणा होते. त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय मुंबई सारख्या शहरात एका विशाल मंडपात कार्यक्रम घडवून आणण्याचे धारिष्ट व महत्वाकांक्षा आपल्या मनाला शिवली सुद्धा नसती. अनेकदा इस्कॉनच्या कार्यक्रमाच्या जाहिरातीत व पत्रकांमध्ये अमेरिकन व युरोपीय शिष्य यांचा उल्लेख प्रभुपादांच्या बरोबरीने केला जात असे. पण शिष्य स्वतः हे चांगले जाणून होते की ते परमेश्वराच्या एका विशुद्ध भक्ताच्या कार्यात सहाय्य करण्याचा प्रयत्न करणारे केवळ अजान सेवक होते. या कार्यात मिळणाऱ्या यशाचे श्रेय प्रभुपाद आपल्या शिष्यांनाही देत असत. पण शिष्य हे ओळखून होते की प्रभुपाद हे साक्षात श्रीकृष्णांकडून सामर्थ्य प्राप्त झालेले त्यांचेच प्रतिनिधी होते. प्रभुपाद हे शिष्यांसाठी सर्वार्थाने गुरु होते आणि त्यांच्या योगे शिष्यांचा भगवान श्रीकृष्णांशी दुवा जुळला होता. प्रभुपादांच्या बोलण्या वागण्यातून त्यांच्या आध्यात्मिक सामर्थ्याची पूर्ण प्रचिती येत असे. कृष्ण जसे अमर्याद तशी त्यांची
त्यांची भक्ती ही अमर्याद असावयास हवी आणि कृष्णसखा असणारे श्रील प्रभुपाद शिष्यांकडून तशी अपेक्षा ठेवित होते हे योग्यच होते. कृष्ण सेवा करायची म्हटली तर त्यासाठी निवडलेला कोणताही उपक्रम कितीही अशक्य वाटत असला तरी तो शक्य होऊ शकतो. प्रभुपाद म्हणत असत की अशक्य हा शब्द केवळ मूर्खांच्या शब्दकोशातच सापडतो. प्रभुपादांनी मंडपामध्ये आयोजित करावयाच्या कार्यक्रमाचा तपशील क्रमाक्रमाने सांगण्यास सुरुवात केली. तेव्हा शिष्यांच्या मनात अनेक शंका उठल्या. यासाठी निधी कोठून येईल? एवढा विशाल मंडप कसा काय उभा करता येईल? इतक्या साऱ्या अभ्यागतांच्या भोजनाची सोय कशी काय करता येईल? आणि एवढी पाकसिद्धी कोण करील? अशा त्या साऱ्या शंका होत्या. त्या शंका ऐकून प्रभुपादांना गंमतच वाटली. ते म्हणाले, तुम्ही सारे अमेरिकन आहात ना? मग तुम्ही जर काही अद्भुत करून दाखवू शकला नाहीत तर तुमच्या अमेरिकन असण्याला काय अर्थ? मुंबईत घडावयाचा मंडप कार्यक्रम हा अमेरिकेने ऐतिहासिक उन्नती साधण्यासाठी जोपासलेली कल्पकता व भारताच्या आध्यात्मिक उन्नतीस कारण असलेली वृत्तीतील पारमार्थिकता यांचा योग्य मेळ घालणारा उपक्रम ठरू शकेल. त्यांनी आंधळ्या लंगड्याची गोष्ट सांगितली. एकटे असले तर ते दोघेही अपंग असतात. पण त्यांनी एकमेकांशी सहाय्य केले म्हणजे आंधळ्याने लंगड्याला खांद्यावर घेतले व लंगड्याने वाट दाखवली तर दोघे मिळून बरेच काही साध्य करू शकतील. तद्वतच अमेरिकेकडे ऐतिहासिक सुबत्ता आहे पण आध्यात्मिक दृष्टी नाही व म्हणून परमेश्वराविषयी अज्ञान आहे. म्हणून ती एका परीने आंधळीच आहे. या उलट परकीय आक्रमणे, दारिद्र्य यांमुळे झालेली गांजणूक तथा वेदांमध्ये सांगितलेल्या ज्ञानाविषयीचे अपसमज यामुळे भारत एका परीने लंगडाच आहे. अमेरिकेने तंत्रज्ञानात प्रगती साधली असून तिच्यापाशी संपत्ती वैभव आहे तर भारताकडे आध्यात्मिक ज्ञान परंपरा आहे. कृष्ण भावना संप्रदायाचे उद्दिष्ट या दोन देशांच्या अशा भिन्न सामर्थ्याचा मिलाप घडवून आणून साऱ्या जगाचे कल्याण साधणे हे होय. आणि मुंबईत घडवून आणावयाचा मंडप कार्यक्रम हा या दृष्टीने करावयाचा एक प्रयोग ठरेल. एक मिनिट. वाचू का? हो चालेल प्रभूजी, वाचा ना. प्रभुपादांनी कामे वाटून दिली. श्याम सुंदरने कार्यक्रमाच्या प्रसिद्धीची बाजू सांभाळावी. कमाल कृष्णाने मंडप व्यवस्था सांभाळावी. गिरिराजाने निधीची जमवाजमव करावी आणि मधुद्विषाने व्यासपीठावरील कार्यक्रमांचे संयोजन करावे असे ठरले. गेंड्याची शिकार करण्याच्या प्रभुपादांच्या उमेदीला साजेल अशा धडाडीने श्याम सुंदरने धडाकेबाद प्रसिद्धी मोहीम आखली. जागोजागी भित्तीपत्रके व रस्त्यावर मोठमोठे कापडी फलक झळकले. त्यातून कार्यक्रमाची अशी जाहिरात केली होती. परमपूज्य श्री भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद भगवत प्राप्तीचे शास्त्र या विषयावर इंग्रजीतून व्याख्याने देतील. त्यांचे अमेरिकन व युरोपियन भक्त भजने करतील व प्रसाद वाढतील. हरे कृष्ण महोत्सव क्रॉस मैदान येथे मार्च 25 ते एप्रिल 4. गिरिराज म्हणतो, श्रील प्रभुपादांनी मुंबईत वादळ उठवून दिले. साऱ्या शहरात हरे कृष्ण महोत्सवाचे जोरदार वारे वाहू लागले. आम्ही मुंबईतील सर्व मोठमोठ्या चौकातून कापडी फलक लावले होते. जागोजागी भिंतीवर अनेक पत्रके लावली होती आणि वर्तमानपत्रातून मोठमोठ्या जाहिराती झळकल्या होत्या. अशा जाहिरातीतून भूगोलाच्या पार्श्वभूमीवर श्री प्रभुपादांची एक सुंदर प्रतिमा दाखविण्यात येऊन त्याखाली भागवत धर्मावरील प्रवचने, हरे कृष्ण महोत्सव, भक्ती मार्गाचे जगद्विख्यात प्रवक्ते परमपूज्य
AC भक्तिवेदांत स्वामी असा मजकूर छापला होता. दिवसेंदिवस महोत्सवाच्या तयारीला गती येऊ लागली. रोज काही ना काही नवीन घडत होते. महोत्सवाला 2 दिवस उरले होते तेव्हा शहराच्या मध्यवर्ती भागातील बोरीबंदर स्टेशनाबाहेर मुंबईतील जो सर्वात जास्त वर्दळीचा चौक आहे तेथे आम्ही एक मोठी पाटी लावली. त्या पाटीवर ठळक अक्षरात हरे कृष्ण हे 2च शब्द लिहिले होते. आतापर्यंत या महोत्सवाविषयी सर्व माहिती तसेच त्यांच्या स्थळ काळाबाबतचा तपशील शहरात सर्वांना ठाऊक झालेलाच होता. म्हणून पाटीवरले हरे कृष्ण हे 2 शब्द लोकांचे लक्ष महोत्सवाकडे वेधण्यास पुरेसे होते. याखेरीज श्याम सुंदरने हेलियम वायू भरलेला एक भला मोठा फुगा एका लांब दोरीला बांधून क्रॉस मैदानावरील आकाशात सोडला होता. तो फुगा शहराच्या सर्व बाजूंच्या दिशेने डोलत येरत असे. त्या फुग्याला एक मोठी शेपटी जोडलेली होती व तीवर हरे कृष्ण महोत्सव हे शब्द रंगविलेले होते. या प्रसिद्धी व्यवस्थेतून खरीखुरी अमेरिकन कल्पकता, प्रतिभा आणि उपक्रमशीलता प्रकर्षाने दिसून येत होती. सायंकाळी मंडपातील मंचावर होणारे प्रभुपादांचे आगमन हे कार्यक्रमाचे सर्वात मोठे आकर्षण होते. ते मंचावरील व्यासनावर येऊन बसत. मग छोटी सरस्वती पुढे होऊन त्यांना हार घालीत असे आणि त्याचबरोबर श्रोत समुदाय उत्साहाने त्यांचा जय जयकार करीत असे. श्रोत समुदाय शांतता पसरण्याची वाट पाहत ते शांतपणे व्याख्यानाचा विषय असा होता. शांतपणे बसून राहत. एक मिनिट. शांतपणे बसून राहत, पण पूर्ण शांतता इथे अशक्यच असे. मग ते बोलायला सुरुवात करीत व त्यांचा आवाज ध्वनिक्षेपकावरून सर्व मंडपभर निनादू लागे. त्यांच्या पहिल्या व्याख्यानाचा विषय असा होता, आधुनिक संस्कृती अपयशी ठरली आहे आणि कृष्ण भावनात जागृती एवढाच एक आशेचा किरण आहे. गिरिराज म्हणतो, मुंबईच्या श्रोतवृंदासमोर झालेली प्रभुपादांची प्रवचने अत्यंत प्रभावी होती आणि मंडपात रोज किमान 20,000 श्रोत्यांची दाखली झालेली आहे. तील प्रभुपाद धार्मिक तत्वे अनुसरण्याच्या आवश्यकतेचे ठामपणे प्रतिपादन करीत असत. हे श्रोते हिंदू असले तरी ते या तत्वांचे अनुपालन करीत नाहीत यांची त्यांना कल्पना होती. प्रभुपादांच्या बोलण्याचा इतका अभिवेश व परखडपणा अशी की मला वाटते तरी त्यात अनुपालन करीत नाहीत याची त्यांना कल्पना. प्रभूंच्या बोलण्याचा इतका अभिनिवेश व परखडपणा असे की मला वाटते उपस्थित श्रोत्यांपैकी अनेकांना ते पचविणे जड जात असतात. पुढे त्यावेळी मला असे वाटत असे की प्रभुपादांनी श्रोत्यांची थोडी जरी भलावण केली असती किंवा आपल्या तत्वांना थोडीशी मुरड घालण्याची तयारी दाखवली असती तर लक्षावधी लोक त्यांच्या भजनी लागले असते. परंतु त्यांचे प्रतिपादन एवढे स्पष्ट व परखड असेल आणि कुठलीही तात्विक तडजोड करण्यास त्यांचा एवढा स्पष्ट नकार असे की श्रोत्यांपैकी अनेकांना त्याचे प्रतिपादन मानवत नसे. कारण त्यामुळे श्रोत्यांच्या अहंकाराला वा द्वंद्वी तृप्तीच्या सवयीलाच सरळ आव्हान दिले जात होते. वस्तुस्थिती अशी होती की लोकांमध्ये प्रभुपादांविषयी व इस्कॉनविषयी प्रेम होते. कार्यक्रमाच्या एका रात्री आम्ही सॅन फ्रान्सिस्को येथे झालेल्या रथयात्रा समारंभाच्या चित्रपट्ट्या स्लाइड्स श्रोत्यांना दाखवल्या. त्या पाहिल्यावर श्रोतवृंदास उत्साहाचे भरते आले. तेव्हा तेथील 10,000च्या जनसमुदायासमोर प्रभुपादांनी घोषणा केली की आपण मुंबईमध्ये जगन्नाथ यात्रा उत्सव करू. या घोषणेचे सर्व श्रोत समुदायाने टाळ्या वाजवून व जल्लोष करून स्वागत केले. मंडपातील ज्ञान महोत्सव हा रोजच्या रोज अधिकाधिक लोकप्रिय होत जाणारा कार्यक्रम ठरला. मुंबईतील अनेक प्रतिष्ठानांनी या कार्यक्रमास हजेरी लावली व ते सारे प्रभावित झाले. सफेद शर्टावरील व्यावसायिक लोक व त्यांच्या भारी पोशाखातील बायका मंडपात बसून सर्वासमवेत संकीर्तन सहभागी होत असत. मुंबईच्या लक्षावधी नागरिकांच्या दृष्टीने सायंकाळच्या मंडप महोत्सवातील कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी क्रॉस मैदान ते अतिशय सोयीचे ठिकाण होते. उपस्थितांपैकी काहींना व्याख्यान ऐकण्यात व भक्तिसेवेची तत्वे नीटपणे समजून घेण्यात रस असत. कोणी देवतांच्या दर्शनासाठी व प्रसादासाठी आलेले असत तर आणखीन कोणी संकीर्तनाची ओढ असे. ते कसेही असले तरी या शहराच्या नित्याच्या जीवनात एसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद आणि त्यांच्या हरे कृष्ण संप्रदायाची मंडळी यांनी एक अनोख्या चैतन्याची सळसळ निर्माण केली एवढे खरे.
मुंबई शहरातील त्या काळचा तो सर्वात मोठा सार्वजनिक कार्यक्रम ठरला. एके दिवशी संध्याकाळच्या कार्यक्रमात प्रभुपादांनी हजारोंच्या उपस्थितीत एक वैदिक पद्धतीचा विवाह विधी आणि एक दीक्षादान विधी पार पाडला. विवाह करणाऱ्या युगलांपैकी वर हा वेगवान नावाचा स्वीडिश तरुण होता, तर वधू पद्मावती दासी ही ऑस्ट्रेलियन तरुण होती. वधू लाल रंगाची भारी साडी नेसलेली होती. तिच्या अंगावर भारतीय घटनेचे अगदी नाकातल्या नथीसह अनेक दागिने होते आणि वर शुभ्र धोतर शिरता या पोशाखापासून त्याने डोक्याचे मुंडन केलेले होते. या वधूवरांकडे पाहून उपस्थित भारतीय श्रोत समुदाय जणू मंत्रमुग्ध होऊन गेला होता. त्याच प्रसंगी 6 शिष्यांना ब्रह्मचारी दीक्षा देण्याचा सोहळाही पार पडला. गिरिराज म्हणतो, श्रोते भारून गेले होते. एक तर पाश्चात्य देशातील भक्त व पाश्चात्य साधू पाहूनच ते थक्क झाले होते. त्यात त्या पाश्चिमात्य तरुणांना दीक्षा दिली जात असलेली पाहून आणि त्याही पलीकडे 10,000च्या समुदायाच्या उपस्थितीत पाश्चिमात्य वरवधूंचा विवाह सोहळा घडत असलेला पाहून ते मंत्रमुग्धच झाले. मग ते विवाह विधी पार पाडताना श्री प्रभुपादांनी आवर्जून असा उल्लेख केला की वधू ऑस्ट्रेलिया खंडातील होती आणि वर स्वीडन देशातील होता. प्रभुपाद पुढे म्हणाले, हा खरा संयुक्त राष्ट्रसंघ होईल आणि यावर टाळ्यांचा एकच कडकडाट झाला. हे हा बोला. एक मिनिट. तुमचा आवाज कट होतोय माताजी. चालेल. चालेल, प्रभूजी तुम्ही कंटिन्यू करू शकता. ओके. 1 मे 1971 श्री प्रभुपादांनी आता दीर्घ जग प्रवासाची तयारी सुरू केली. त्यांच्या प्रवासाचा तपशीलवार कार्यक्रम अजून निश्चितच झालेला होता, पण त्यांचा सर्वसाधारण बेत असा होता की काही महिने जगाच्या अनेक भागांचा प्रवास करावा, मग अमेरिकेमधील दौरा करावा, लंडनला भेट द्यावी व भारतात परतावे. त्यांनी त्यांचे काही शिष्य ऑस्ट्रेलिया आणि मलेशिया देशामध्ये पाठवलेले होते व त्यांना भेटी देण्याचा त्यांचा विचार होता. त्यांना मॉस्कोलाही जायचे होते व त्यासाठी सोव्हिएट सरकारची परवानगी मिळण्याची ते वाट पाहत होते. अमेरिकेत आपल्या संप्रदायाचा प्रसार करताना त्यांनी जी कार्यपद्धती अनुसरली होती, म्हणजे प्रमुख शहरांना भेटी देऊन प्रबोधनपर प्रवचने करणे आणि मग काही निष्ठावान शिष्यांना संप्रदायाचे कार्य पुढे चालवण्यासाठी तेथे ठेवून स्वतः दुसऱ्या शहराकडे वळणे, तिचाच अवलंब करून आता सर्व जगभरात आपल्या संप्रदायाचा विस्तार करण्यास त्यांनी सुरुवात केली होती. सिडनी, मे 9, 1971. सिडनी येथील शिष्यांना प्रभुपादांचे आगमन इतक्या अपेक्षित नव्हते. पहिल्या तारेद्वारे त्यांना प्रभुपाद येथे येत असल्याचे कळविण्यात आले होते, पण दुसऱ्या तारेने ते तूर्त येणार नसल्याचे कळवले होते. त्यानंतर एक तिसरी तार आली. तिच्यामध्ये असा उल्लेख होता की ऑस्ट्रेलियाचा GBC सचिव बलिमर्दन येणार आहेत. नंतर आलेल्या चौथ्या तारेत येत आहेत एवढाच उल्लेख होता आणि आगमनाचा दिवस व विमानाचा फ्लाईट नंबर कळविलेला होता. या परिस्थितीत शिष्यांची स्वाभाविक अशी समजूत झाली की या तारेतील संदेश बलिमर्दनाच्या आगमनाविषयी होता, प्रभुपादांच्या नव्हे. म्हणून केवळ एक छोटासा हार सोबत घेऊन शिष्य विमानतळावर विमानाची वाट पाहत थांबले होते आणि प्रत्यक्षात कस्टम्स विभागाचे दरवाजे उघडून स्वतः प्रभुपाद बाहेर येताना दिसताच शिष्य हतबुद्धच झाले. श्री प्रभुपादांच्या डाव्या हातात एक सफेद याची केस होती, उजव्या हातात एक काठी होती व त्यांनी अंगाभोवती एक पातळीशी शाल पांघरलेली होती. बलिमर्दनाची मुलाखत घेण्याच्या अपेक्षेने विमानतळावर आलेले वार्ताहर प्रभुपादांना पाहताच उत्कंठेने पुढे सरसावले. त्यांच्यापैकी एकाने प्रभुपादांना त्यांच्या ऑस्ट्रेलिया भेटीचे प्रयोजन काय असा सरळच प्रश्न विचारला. सौम्य स्वरात प्रभुपादांनी उत्तर दिले की ते सर्वत्रच प्रवास करीत असत. ते आणखी म्हणाले की जसा एखादा विक्रेता गिराहिकांच्या शोधात सर्वत्र प्रवास करीत असतो,
तसेच ते त्यांच्या संदेशाचे आकलन व ग्रहण करण्यास योग्य अशा माणसांच्या शोधात प्रवास करीत आहेत. ऑस्ट्रेलियाला येणे हे इतरत्र कुठे जाण्यापेक्षा काही वेगळे नव्हते. प्रभुपादांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, विविध देशांच्या राज्यकर्त्यांनी देशांच्या सीमा ठरविल्या असून हा ऑस्ट्रेलिया आहे असे ते म्हणत असतात, पण आमच्या दृष्टीने सबही भूमी गोपालची आहे. प्रभुपादांना असे दिसून आले की येथील शिष्यांना कृष्ण भावनेविषयी विशेष माहिती नव्हती. त्या कार्यासाठी येथे आरंभी पाठविलेले शिष्य उपेंद्र व बलिमर्दन यांनी येथे एक केंद्र स्थापन केले व ते निघून गेले. त्यानंतर ते केवळ अधेमध्ये येथे येत असत. त्यामुळे येथील मंदिराचे कार्य अगदीच अननुभवी अशा शिष्यांच्या अंगावर पडले होते. सिडनी येथील शिष्यांपैकी कोणालाही प्रवचन करण्याचा सराव नसल्यामुळे दैनंदिन प्रबोधन वर्गामध्ये प्रभुपादांच्या भगवद्गीता जशी आहे तशी या ग्रंथाच्या संक्षिप्त आवृत्तीतून उतारे वाचणे या पलीकडे फारसे काही घडत नसे. त्यांचा ग्रंथसंग्रही या ग्रंथापुरताच मर्यादित होता. तथापि त्यांची प्रभुपादांवरील दृढ श्रद्धा त्यांच्या प्रशिक्षणातील त्रुटींची भरपाई करण्यास पुरेशी होती. प्रभुपाद हे सदैव ईश्वर सान्निध्यात राहणारे विशुद्ध भक्त आहेत. त्यांच्या ग्रंथात नोंदलेला प्रत्येक शब्द हा पूर्ण सत्य आहे आणि कृष्ण हे परम ईश्वर आहेत अशी त्यांची दृढ श्रद्धा होती. त्यांच्याकडे नव्हते ते दैनंदिन उपचार व्यवहारांचे ज्ञान. उदाहरणार्थ स्वयंपाक कसा करावयाचा, प्रवचने कशी द्यावयाची, अर्चा विग्रहाची पूजा कशी करावयाची इत्यादी गोष्टी त्यांना शिकवल्या गेल्या नव्हत्या. त्यांची अशी कल्पना होती की रस्त्यातून हरे कृष्ण संकीर्तन करणे आणि सिडनीच्या रहिवाशांमध्ये बॅक टू गाड हेड मासिकाचे वितरण करणे ही कामे त्यांनी करावी, एवढीच प्रभुपादांची अपेक्षा होती. ही कार्य ते रोजच्या रोज करीतच होते. रस्त्यात अडथळा आणल्याच्या आरोपावरून त्यांना अनेकदा अटक केली जात असे, पण तरीही शहराच्या रस्त्यातून संकीर्तन करणे त्यांनी सोडले नव्हते. त्यांच्यापाशी प्रामाणिक श्रद्धा होती. नव्हते ते फक्त प्रशिक्षण. वैभवी देवी दासी म्हणते, प्रभुपादांनी मंदिरात राधा व श्रीकृष्णांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि त्याच दिवशी दीक्षादान केले. दीक्षादानाचा विधी प्रथम झाला. प्रभुपादांनी मंदिरात उपस्थित असलेल्या झाडून सर्वांना दीक्षा दिली. त्यांच्यापैकी एक तरुण तर त्या आठवड्यातच मंदिरात येऊ लागला होता आणि कृष्ण भावनेविषयी माहिती एक आठवड्यापूर्वी त्याला मिळालेली होती. काही जण असे होते की मंदिरात राहतही नसत आणि जे कोणी त्यावेळी तेथे हजर होते व कोणत्या ना कोणत्या प्रकारे संप्रदायाची सेवा करत होते त्या सर्वांना दीक्षा मिळाली. ऑस्ट्रेलियामध्ये कृष्ण भावना दृढमूल व्हावी अशी प्रभुपादांची इच्छा होती आणि म्हणून त्यांनी सर्वांनाच दीक्षा दिली. या सर्वांना त्यांनी पहिली दीक्षा व दुसरी म्हणजे ब्राह्मण दीक्षा एकाच वेळी दिली, कारण आता मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यामुळे त्यांची विधीपूर्वक पूजा करण्यासाठी ब्राह्मण उपलब्ध असणे जरुरीचे होते. आम्हाला कसलीच माहिती नव्हती. आमच्याकडून कसलीच तयारीही नव्हती. पूजा वेदी सुद्धा पूर्ण झालेली नव्हती. प्रभुपादांनी मला सांगितले की मूर्तींना घालण्यासाठी दोऱ्यामध्ये फुले होऊन हार बनविणे आवश्यक होते. मग रस्त्यावर फिरून फुले गोळा करणे, एक दोरा मिळून हार बनवणे ही कामे पुरी करताना माझी तारांबळ उडाली. हीच गोष्ट यज्ञोपवीताच्या बाबतीतही घडली. आमच्याकडे यज्ञोपवीते नव्हतीच. ब्राह्मणत्वाची दीक्षा देताना प्रभुपादांनी पुरुष शिष्यांना एक यज्ञोपवीत दिले, पण यज्ञोपवीत म्हणजे काय असते हे कोणालाच ठाऊक नव्हते. म्हणून मला धावत जाऊन दोरा विकत आणावा लागला. प्रभुपाद दीक्षाविधी करीत होते तेव्हा मी तेथे बसून त्या दोऱ्याची यज्ञोपवीते बनवीत होते. बलिमर्दनाने स्वतःचे यज्ञोपवीत काढून नमुन्या दाखल माझ्याकडे दिले होते. त्या नमुन्यानुसार मी नवीन यज्ञोपवीते बनवीत होते. मी 5 यज्ञोपवीते तयार केली. तोपर्यंत दीक्षा घेण्याची माझी पाळी आली. होम झाल्यावर प्रभुपादांच्या खोलीतून गायत्री मंत्राचा अनुभव घेऊन मी जेव्हा बाहेर आले तेव्हा इतर शिष्य मला म्हणाले, आता तू ब्राह्मण झालीस, तेव्हा तुलाही यज्ञोपवीत घालावयास हवे. त्यांनी मला माझ्या स्वतःसाठी आणखीन एक यज्ञोपवीत बनवायला सांगितले. अर्थात मी तसे केले नाही, कारण नंतर कोणीतरी मला सांगितले की स्त्रियांनी यज्ञोपवीत घालायचे नसते. आम्हाला काहीच माहिती नव्हते हेच खरे. आपण नुकत्याच प्रतिष्ठापना केलेल्या राधा व श्रीकृष्णांच्या मूर्ती समोर
प्रभुपाद हात जोडून उभे राहिले. त्यांना सिडनीला येऊन अजून पुरा आठवडाही लोटला नव्हता, तोच ते तिथून निघाले होते. ते जाणून होते की राधा आणि कृष्ण यांच्या विधिवत पूजेसाठी लागणारे ज्ञान इथल्या शिष्यांपाशी अजून आलेले नव्हते. तेही जाणून होते की नव्याने दीक्षा घेतलेल्या शिष्यावर श्रीमूर्तीच्या पूजेची जबाबदारी सोपवण्यात ते थोडासा धोका पत्करीत होते. तरीही दीक्षादानाचा अधिकार असलेला आचार्य आणि भगवान चैतन्याचे प्रतिनिधी या नात्याने त्यांना कृष्ण भावना शक्य त्या सर्व ठिकाणी रुजवायची होती. कारण कृष्ण भावनेची या जगाला नितांत गरज होती. त्यांना खात्री होती की संकीर्तन, हरिनाम श्रवण व आचरण सुचितेने परिपालन या बाबतीत आपण दिलेल्या सूचना येथील शिष्यांनी निष्ठेने पाळल्या तर अल्पवाधीतच ते विशुद्ध भक्त बनतील. ते एक उदाहरण देत असत. ऐहिक जगात न्यायाधीशाच्या आसनावर बसण्यापूर्वी उमेदवाराला प्रथम उत्तम प्रतीचा वकील बनावे लागत असते, तर या उलट कृष्ण भावना संप्रदायात निष्ठावान भक्ताला प्रथम आसनावर बसण्याची, ब्राह्मण बनण्याची संधी देण्यात येते आणि मग पवित्र भगवन नामाच्या सामर्थ्याने आणि त्याच्या आध्यात्मिक गुरुच्या कृपेने त्या आसनावर बसण्याची खरी पात्रता त्याच्या अंगी येते. हे सारे खरे असले तरीही सिडनी येथील शिष्यवर्ग अगदी अप्रगल्भ होता आणि म्हणून निरोप घेताना प्रभुपादांनी राधा गोपीनाथास एक विशेष प्रार्थना केली. आता मी आपणास या म्लेच्छांच्या हाती सोपवून जातो आहे. त्याच्या प्रगतीची जबाबदारी घेण्यासाठी मी थांबू शकत नाही. तेव्हा आता आपणच या मुलामुलींना योग्य मार्ग दाखवावा आणि आपली पूजा उचित प्रकारे करण्याची बुद्धी त्यांना द्यावी. मॉस्को, जून 1971. प्रभुपाद, त्यांचे सचिव व सेवक हे सोव्हिएट कस्टम्स आणि इमिग्रेशन विभागाचे उपचार पूर्ण करून अल्पावधीतच सहजपणे बाहेर पडले आणि सोव्हिएट सरकारच्या एका टुरिस्ट गाईडने लिमोझिन मोटार गाडीतून त्यांना हॉटेल नॅशनल नावाच्या हॉटेलमध्ये आणून सोडले. लाल चौक, लेनिनचे स्मारक आणि क्रेमलिनचा राजवाडा यांच्या सान्निध्यातच उभे राहिलेले हे हॉटेल तसे साधेच होते, पण महागडे होते. प्रभुपादांना असे आढळले की त्यांना दिलेली खोली छोटीशी व काळोखी होती आणि एक पलंग व 2 खुर्च्या त्या खोलीत जेमतेम मावत होत्या. प्रभुपादांबरोबर मॉस्कोला आलेले श्यामसुंदर व अरविंद या दोघांना मिळून एकच खोली दिली होती आणि ती प्रभुपादांच्या खोलीपासून दूरच होती. तेव्हा प्रभुपादांनी अरविंदाला आपल्या खोलीत आपल्या बरोबर राहण्यास बोलाविले आणि मग त्यांच्या खोलीत आणखीन गर्दी झाली. अरविंदाने हॉटेलच्या व्यवस्थापकांना सांगितले की प्रभुपाद व त्यांचे सहकारी त्यांना हॉटेलचे अन्न घेणे शक्य नव्हते व म्हणून त्यांना स्वतःचा स्वयंपाक करण्याची वेगळी व्यवस्था हवी होती. व्यवस्थापकांनी प्रथम या गोष्टीस नकार दिला, पण अखेर त्यांनी हॉटेलातील मोलकरणीसाठी घेतलेले वेगळे स्वयंपाकघर वापरण्याची परवानगी या मंडळींना दिली. तो एक प्रश्न तर मिटला, पण स्वयंपाकासाठी साहित्य मिळविणे हा प्रश्न उरलाच होता. प्रभुपादांनी श्यामसुंदरला बाजार हाट करण्यासाठी पाठविले. हॉटेलच्या समोरच असलेल्या एका दुकानात श्यामसुंदरला दूध व दही मिळाले, पण फळे, भाजीपाला वा तांदूळ या वस्तू त्याला जवळपास मिळाल्या नाही. त्या आणण्यासाठी प्रभुपादांनी त्याला पुन्हा बाहेर पाठवले आणि मग दिवसभर पायपीट करून अखेर श्यामसुंदर परत आला तेव्हा त्याला मिळालेले होते फक्त कोबीचे 2 गड्डे. दुसऱ्या दिवशी प्रभुपादांनी त्याला तांदूळ आणण्यासाठी पाठविले. कित्येक तासांची भटकंती करून अखेर श्यामसुंदर तांदूळ घेऊन आला. तेव्हा प्रभुपादांना असे आढळले की त्याला मिळालेला तांदूळ अतिशय निकृष्ट अशा उत्तर कोरियन जातीचा होता आणि तो शिजावयास फार जड होता. मग प्रभुपादांना फळे हवीशी वाटली. पुन्हा त्यासाठी ताज्या फळांच्या शोधात मैलोनमैल पायपीट करून अखेर श्यामसुंदरला मिळाली फक्त चेरीची फळे. जेथे जावे तेथे दुकानासमोर लांबच लांब रांगा असल्याचे श्यामसुंदर आढळले, पण बहुधा त्याच्याकडे पाहिल्यावर तो पर्यटक आहे हे जाणून रांगेतील कोणीतरी त्याला पुढे येण्यास सांगत असत. तेथे कुठलीही गोष्ट खरेदी करताना कुपन पद्धती अनुसरावी लागेल. प्रभुपादांनी शांत मनाने आपला नियमित दिनक्रम चालू ठेवला होता. ते पहाटेच उठून आपले भाषांतराचे काम सुरू करीत असत व ते झाल्यावर सकाळच्या थंड हवेत ते फिरण्यासाठी बाहेर पडत.
एवढ्या सकाळी शहरातील रस्ते जवळजवळ मोकळे असत. या रस्त्यांवर नंगाभोवती आपली भगवी शाल लपेटलेले प्रभू झरझर चालत असत. त्यांच्या सोबत असणारा शाह सुंदर अधूनमधून धावत पुढे जाऊन त्यांचे छायाचित्र घेत असे. ते जेव्हा लेनिनच्या स्मारकाजवळ जात तेव्हा एवढ्या सकाळी तेथे दर्शनासाठी आलेल्या लोकांची रांग लागण्यास सुरुवात झालेली होती. ते पाहून प्रभुपाद एकदा श्याम सुंदरास म्हणाले, पहा हे लोक याला ईश्वर मानतात. लोकांना देह आणि आत्मा यामधील भेद उमजत नाही. ते देहालाच व्यक्ती मानतात. मॉस्को शहराच्या रस्त्यावरील वाहतुकीची गर्दी किती कमी होती. काही ट्राल्या, काही सायकली, पण जास्त करून पायी चालणारे माणसे. हे पाहून प्रभुपादांना समाधान वाटले. शहरातील पुरातन नक्षीदार इमारतींच्या पुढून रस्त्याने चालताना त्यांना काही वयस्क महिला कामगार पाण्याच्या फवाऱ्याने रस्ते धुवून काढताना दिसले. ही पद्धत फारच चांगली आहे, असे प्रभुपाद म्हणाले. रशियन लोक नियमित शिस्तबद्ध दिनक्रम अनुसरताना दिसत होते. अमेरिकनांच्या तुलनेने ही जीवनसरणी अधिक शिस्तबद्ध वाटत असे. येथील माणसे साधी होती व त्यांचे आयुष्य तसे खडतर होते. अमेरिकेतल्या प्रमाणे ते सर्रास ऐहिक सुखाच्या मागे लागलेले नव्हते. या माणसांमध्ये कृष्ण भावना लवकर रुजली असती, पण आध्यात्मिक वातावरणाच्या अभावी ते उदासवाने झाल्याचे आढळत होते. गेल्या काही महिन्यांपासून प्रभुपाद मॉस्कोला भेट देण्याचा विचार करीत होते. त्यामागे रशियन लोकांचे प्रबोधन करण्याव्यतिरिक्त तेथील एका प्राध्यापकांची श्री कोटोव्हस्की यांची भेट घेण्याचे त्यांच्या मनात होते. श्री कोटोव्हस्की हे भारत विषय समाजशास्त्राचे इंडॉलॉजीचे प्राध्यापक होते व ते मॉस्कोच्या USSR अकॅडमी ऑफ सायन्सेस या संस्थेतील भारत व दक्षिण आशियाशी संबंधित विषयांच्या अभ्यासाच्या विभागाचे डिपार्टमेंट ऑफ इंडियन अँड साऊथ एशियन स्टडीजचे प्रमुख होते. प्रभुपादांच्या त्यांच्याशी गेले वर्षभर पत्रव्यवहार चालू होता. प्रभुपादांच्या सांगण्यावरून श्याम सुंदरने त्यांचे प्रोफेसर कोस्टोव्हस्की यांच्याशी भेट घडवून आणण्याची व्यवस्था केली. रशियन सरकारच्या पर्यटन विभागाने प्रभुपादांसाठी एक मोटार गाडी व वाटाड्या पाठविला आणि प्रभुपाद आपल्या सहकाऱ्यांसमवेत मोटारीने शहराबाहेरील अकॅडमी ऑफ सायन्सेसच्या पांढऱ्या रंगाच्या विटांच्या बांधणीच्या पुरातन इमारतीतील प्रोफेसर कोटोव्हस्की यांच्या कार्यालयात जाऊन पोहोचले. प्रभुपाद येऊन पोहोचतात करड्या रंगाच्या सुटातील मध्यमवयीन रशियन प्रोफेसर कोटोव्हस्की आपल्या अस्ताव्यस्त मेजा शेजारून उठून उभे राहिले व प्रभुपादांचे यथोचित स्वागत करून त्यांना आपल्या केबिन मध्ये घेऊन गेले. प्रभुपादांशी बोलताना प्रोफेसर कोटोव्हस्की काहीसे संकोचलेले होते. त्यांच्या पत्रातून व्यक्त झालेल्या मोकळेपणाच्या तुलनेने आताच्या त्यांच्या बोलण्यात काहीसा सावधपणा जाणवत होता. अकॅडमी मधील भारताशी संबंधित विषयांच्या अभ्यासकांपुढे एक व्याख्यान देण्याची प्रभुपादांना इच्छा असल्याने श्याम सुंदरने सांगितले तेव्हा प्रोफेसर कोटोव्हस्की यांनी त्या प्रस्तावास स्पष्टपणे नकार दिला. ते म्हणत होते की या व्याख्यानाला सरकारची परवानगी मिळणे शक्य नव्हते. प्रभुपादांची निराशा झालेली दिसली. दुसऱ्या क्षणी प्रभुपाद सावरलेले दिसले आणि त्यांनी प्रोफेसर कोटोव्हस्की यांच्या शेजारी बसून आपल्या विनयशील व सौम्य आवाजात त्यांच्याशी संभाषण सुरू केले. श्याम सुंदरने बरोबर आलेला टेप रेकॉर्डर सुरू केला. प्रोफेसरांनी त्याकडे एक साशंक दृष्टिक्षेप टाकला, पण त्यास हरकत अशी घेतली नाही. प्रभुपाद म्हणाले, परवाच मी मॉस्को न्यूज या वृत्तपत्रात बातमी वाचली की कम्युनिस्ट काँग्रेसमध्ये राष्ट्राध्यक्षांनी अशी घोषणा केली होती, इतर राष्ट्रांच्या अनुभवाने शहाणे होऊन आमच्या कार्यपद्धतीत आवश्यक तेथे सुधारणा करण्याची आमची तयारी आहे. मला वाटते की रशियातील समाजवादी विचारसरणीला वैदिक समाजवादी संकल्पनांच्या आधारे सुधारणा करण्यास वाव आहे. प्रोफेसर कोटोव्हस्की लक्षपूर्वक व आस्थेने ऐकत होते. त्यांच्याकडे आलेले हे परदेशी पाहुणे म्हणजे म्हणत होते की वैदिक काळातील सामाजिक रूढीनुसार प्रत्येक गृहस्थाने आपल्या घरात राहणाऱ्या सर्वांच्या अगदी किडामुंगींच्या सुद्धा उदरनिर्वाहाची सोय करावयाची असते. पण शिवाय स्वतः भोजन करण्यापूर्वी त्याने दारात जाऊन रस्त्याकडे तोंड करून
मोठ्याने असे निमंत्रण द्यायचे असते की जवळपास कोणीही भुकेलेली व्यक्ती असेल तर अशा व्यक्तीने माझ्या घरात भोजनास यावे. प्रभुपाद पुढे म्हणाले, वैदिक संस्कृतीत अशा प्रकारच्या समाजवादी विचारसरणीशी सुसंगत असलेल्या अनेक चांगल्या संकल्पना आहेत. म्हणून मला असे वाटते की तुमच्याकडील काही विचारी माणसांच्या समोर अशा संकल्पना मांडाव्यात आणि एवढ्यासाठी व्याख्यान देण्याची माझी इच्छा होती. यावर प्रोफेसर कोटोव्यास्की यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. हे सारे प्रश्न सोव्हिएत सोशियालिस्ट सरकारच्या राजकीय उद्दिष्टांनी निगडीत होते. तरीही प्रभुपादांनी त्या प्रश्नांचा आदर केला. त्यांना असे दिसून आले की हे प्रोफेसर एक निखळ विद्वान शिक्षक नव्हते, तर सोव्हिएट युनिव्हर्सिटी यंत्रणेतील एक राजकीय हस्तक होते. एखाद्या राजकीय सत्तेने प्रतिस्पर्धी सत्तेबद्दलची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करावा, अशा तऱ्हेने हे प्रोफेसर भारतातील सांस्कृतिक सद्यस्थितीविषयी प्रश्न विचारित होते. म्हणून काही भारतीय सांस्कृतिक विश्वात त्यांच्या सरकारला स्वतःच्या विचारसरणीचा प्रभाव पाडण्याची संधी मिळेल किंवा कसे याची चाचपणी ते करीत होते. प्रोफेसर कोटोव्यास्कींचे प्रश्न वरवर पाहता वैदिक संस्कृतीविषयीचे असले तरी त्या प्रश्नातून कम्युनिस्ट पार्टीची विचारसरणी डोकावित होते, असे प्रभुपादांना जाणवले. आणि ही विचारसरणी तर वैदिक तत्वज्ञानाच्या बरोबर उलट होती. अशाही परिस्थितीत परंपरागत कृष्ण भावनेचा विचार समजावून सांगण्याचा प्रयत्न प्रभुपाद युक्तियुक्तीने करीत राहिले आणि तर्कशास्त्र व श्रुती स्मृती यांच्या आधारे आपल्या प्रतिपादनाचे समर्थन करण्याचा प्रयत्न त्यांनी चालू ठेवला. प्रभुपाद म्हणाले की आधुनिक समाजातील मोठी उणीव ही होती की मानवी जीवनाचे प्रयोजन काय हे समजून घेण्याचा प्रयत्न कोणी करीत नव्हते. ते पुढे म्हणाले, पुनर्जन्माविषयी त्यांना काही माहिती नाही. आज अस्तित्वात असलेल्या शरीराच्या पतनानंतर पुढे काय आहे याचा अभ्यास करणारी कोणतीही विद्याशाखा अथवा विद्यापीठ विभाग अस्तित्वात नाही. प्रोफेसर कोटोव्यास्कींनी सौम्यपणे पण ठाम शब्दात आपला मतभेद नोंदविला. ते म्हणाले, स्वामीजी, जेव्हा देहाचा मृत्यू होतो तेव्हा तो देह धारण करण्याचाही मृत्यू होतो. प्रभुपादांनी त्यांच्या या उत्तराची नोंद घेतली. त्यांनी हे ओळखले की या मुद्द्याच्या अनुषंगाने सोव्हिएट अकॅडमीतील भारत विषयक अभ्यास विभागाचे प्रमुख असलेल्या या विद्वान प्राध्यापकाचे अगाध ज्ञान उघडे पडले होते. आपण कोण आहोत याविषयी त्यांची धारणा कोणाही निर्बुद्ध पशुपेक्षा अधिक प्रगल्भ नव्हती. मॉस्को येथे येऊन 3च दिवस झाले होते, पण प्रभुपादांना येथे करण्यासारखे काही उरले नव्हते हे स्पष्ट झाले होते. प्रोफेसर कोटोव्यास्की यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर करण्यासारखे उरलेच काय होते. येथील सरकारकडून त्यांना कोणतेही अधिक सहकार्य मिळणार नव्हते. आपले ग्रंथ या देशात आणण्याची परवानगी त्यांना नाकारण्यात आली होती आणि आता जाहीर प्रवचन करण्याची संधीही त्यांना नाकारण्यात आली होती. एवढेच काय, परदेशी नागरिकांना येथील रहिवाशांशी बोलायलाही बंदी होती. एखाद्या नियोजित सरकारी वाटाड्याच्या सोबतीशिवाय प्रभुपादांना कोठे संचाराचीही मुभा नव्हती. अशा प्रकारे प्रवचन करण्याची अथवा अन्य काहीही कार्य करण्याची मुभा नसल्याने ते आपल्या कोंदट खोलीत केवळ अडकून पडले होते. आपले नित्याचे मालिश करून घेणे, स्नान करणे, श्याम सुंदरला जे काही खाद्यपदार्थ मिळवून शिजविता येत होते त्यावर भूक भागवणे, थोड्याफार पत्रांचा मजकूर सांगणे, हरे कृष्ण मंत्र जप करणे आणि श्रीमद भागवत या ग्रंथाच्या अनुवादाचे काम चालू ठेवणे याखेरीज दुसरे काहीही ते करू शकत नव्हते. हरे प्रभुपाद कृष्ण प्रभूजी, आपण थांबूया इथे. हा मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च